1 वाटी बेसन आणि 1 वाटी पाणी. जेवढं बेसन तेवढंच पाणी घेतलेलं आहे. लाल मिरची 1 चमचा, हळद, हिंग, ओवा, बारीक चिरलेली कोथिंबीर, लसूण, चवीनुसार मीठ. हे एवढं सगळं सामान आपण पातोड्यासाठी घेतलं आहे. आता आपण रशीसाठी सामान घेणार आहोत. त्याच्यासाठी कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता. इथं मी मालवणी मसाला घेतला आहे 2 चमचे, खोबरं, मीठ चवीनुसार, लसूण, लाल मिरची पावडर. हे एवढं सामान रशीसाठी घेतलं आहे. सगळ्यात पहिले आपण रशीसाठी सामान दळून घेणार आहोत. कांदा टाकणार आहोत आपण याच्यामध्ये. खोबरं टाकणार आहोत. कोथिंबीर, कढीपत्ता, सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि मसाला. आता हे आपण पाणी टाकून दळून घेऊ. याच्यात थोडंसं पाणी टाकू आणि हे दळून घेऊया. आता हे वाटण दळून झालं आहे. आता हे वाटण याच्यामध्ये टाकणार आहोत आपण. तेलामध्ये हे वाटण टाकले. आता हे छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं व्यवस्थित. व्यवस्थित मसाला परतून घ्यायचा. आता तेल सुटायला लागलं आहे. आपण याच्यामध्ये लाल मिरची पावडर टाकणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपला हा मसाला चांगला परतून झाला आहे आणि तेल पण सुटायला लागलं आहे. आता याच्यामध्ये आपण पाणी टाकणार आहोत. आणि चवीनुसार मीठ टाकायचे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकू. अजून 3-4 मिनिटं उकळून देऊया. आपली रशी छान उकळली आहे. आता गॅस बंद करू. आता आपण पातोडे करणार आहोत तेलामध्ये. आता लसूण टाकणार. लसूण स्मॅश करून घेतलेला आहे. आता ओवा घालणार आहोत.
हिंग, हळद, आणि लाल मिरची पावडर. आता पाणी घालायचं, थोडी कोथिंबीर घालू आणि पाणी घालायचं. मीठ घालू त्याच्यामध्ये, चवीनुसार मीठ. आता याला उकळी आल्यावरती याच्यामध्ये पीठ घालणार आहोत आपण. आता याला उकळी आली आहे, याच्यामध्ये आपण पीठ टाकूया. आता पीठ टाकल्यानंतर पटापट याला हलवायचं, गठोरी होऊन द्यायची नाही याची. व्यवस्थित हलवायचं आणि गठोरी अजिबात ठेवायची नाही त्याची. हे छान मिक्स करून झालं आहे. आता याच्यावरती आपण झाकण ठेवणार आहोत. 2 मिनटं शिजून देऊ आता हे. आता आपलं पीठ शिजलं असेल, आता आपण बघूया. ते आता शिजलं आहे छान. हे पीठ गोळा झालं म्हणजे शिजलं. आता आपण हे काढून घेऊया पोळपाटावर. आता हे व्यवस्थित मळून घेऊ आपण एका प्लास्टिकच्या पिशवीने. आता आपण हे लाटून घेणार आहोत. खाली तेल लावायचं म्हणजे ते पीठ खाली चिटकणार नाही. मग आपण तेल लावलं होतं मळायच्या वेळेला. आता पण तेल लावायचं आणि हे गरम गरमच लाटायचं. आता हे आपण लाटून घेतले आहे. आता याचे आपण काप करू. आता हे थोडेसे थंड होऊन देऊ. ही आपली रशी पातोडे रेसिपी तयार आहे.